भारतात तुम्ही कुठे जरी गेलात तरी तुम्हाला आधार कार्डची गरज ही लागतेच. तसेच सरकारी योजनेचा लाभ जरी घ्यायचा असेल तरी तुम्हाला आधार कार्डची गरज लागते. अगदी शाळेच्या प्रवेशापासून ते बँकेत खाते उघडण्यापर्यंत तुम्हाला आधार कार्डची गरज ही लागतेच ना. मात्र हे आधार कार्ड एक्सपायरसुद्धा होते हे तुम्हाला माहिती आहे का? सामान्यतः एखाद्या व्यक्तीचे आधार कार्ड हे त्याच्या पूर्ण आयुष्यभरासाठी व्हॅलिड असते, म्हणजेच वैध असतं. मात्र 5 वर्षापेक्षा लहान मुलांचे काढलेले आधार कार्ड तुम्हाला अपडेट करून घ्यावं लागतं. आणि अन्यथा ते 5 वर्षापेक्षा मोठ्या झालेलं तर ते आधार कार्ड अवैध ठरवलं जातं, म्हणजेच इनव्हॅलिड ठरवलं जातं. तर बाल आधार कार्ड काय असतं ते आता आपण पाहूया. 5 वर्षापेक्षा लहान मुलांचं आधार कार्ड काढलं जातं त्यावेळेस त्यांचे डोळे स्कॅन केले जात नाही किंवा हाताच्या बोटांचे ठसे घेतले जात नाहीत. त्यांना निळ्या रंगाचं आधार कार्ड दिलं जातं, त्यांना वाय आधार कार्ड असं म्हटलं जातं. मूळ 5 वर्षांच्या जाण्यानंतर ते आधार कार्ड अपडेट करून घ्यावं लागतं, म्हणजेच त्या मुलाचे डोळे स्कॅन केले जातात व हातांच्या बोटांचे ठसे घेतले जातात. यानंतर मूळ 15 वर्षाचं झाल्यानंतर त्याचं आधार कार्ड पुन्हा एकदा अपडेट करावं लागतं. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार योग्य त्या माहितीसाठी सर्वांचा आधार कार्ड दर 10 वर्षांनी अपडेट करणं आवश्यक आहे. अशी तपासा वैधता, तुमचा आधार कार्ड वैध आहे की अवैध आहे हे तपासण्यासाठी आधार कार्डच्या अधिकृत वेबसाईट UIDAI.gov.in या संकेतस्थळावर जावं लागेल. यानंतर होमपेजवर आधार सर्व्हिस हा पर्याय निवडा. या पर्यायामधून आलेल्या पर्यायांपैकी व्हेरीफाईड आधार नंबर हा पर्याय निवडा. यानंतर तुमचा 12 अंकी आधार नंबर व कॅपचा एंटर करा. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवरती व्हेरीफाय हे बटन दिसेल. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे आधार कार्ड व्हॅलिड आहे की इनव्हॅलिड आहे हे नक्की कळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या ज्या नवीन नवीन व्हिडिओज आहेत त्या सर्वात अगोदर तुम्हाला पाहता येतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.